धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणी म्हणी गाती कशी तयारी आमच्याकडे तर पहिलंच नाही आहे. आमच्याकडे ललित गायकवाड बैलजोडी दोन दोन बैल आहेत. कार्तिक किशोर गायकवाड बैलजोडी आहे. किती बैल आहेत? दोन. बैलजोडी आहे तुमच्याकडे? हो. तुझे पप्पा काय करतात? काम. शेती. शेती करतात. आमचा बैल रे काहीच नाही करतात, जेवण करतात. बैल पोळ्याच्या दिवशी जेवण करतात. अजून काय करतात? पुरणपोळ्या. अजून अजून रसई भात. अजून कुडई भात. कुडई पापड. पापड. बैलपोळ्याच्या दिवशी तुम्ही काय करतात? सकाळी उठतो. मग करतो. हा. मंदिरातून जाऊन काय करतात मग? पाय पडतो. बैलांना आंघोळ करायला कुठे घेऊन जातात? नदी. हा. मग बैलांची आंघोळ करून आणली का मग काय करतात? शिंगांना कलर देतो. आणि मग त्यानंतर आणि मग बैल सजून कुठे घेऊन जातात तुम्ही? मंदिरात. कोणत्या मंदिरात? म्हसोबा. म्हसोबा महाराज मंदिर. नाही येत. गाणं नाही येतं तुम्हाला? मन की नाही मन की बोलणार. गाय दांड. गाय दांड. हे कसलं गाणं झालं? गाईंचं. गाईंचं गाणं झालं. बैल पोळा तर अजून खूप दूर आहे. नाही मी. मग 15 दिवस बाकी. 15 दिवस बाकी. 10 दिवस बाकी. 10 दिवस बाकी. कोणत्या तारखेला आहे? 2 तारखेला. 2 सप्टेंबर 2024. तुमच्या बैल पोळाचा साज आणला केला का? नाही. मग कधी आणणार आहे? 10 दिवसात. 10 दिवसात. कार्तिक बैल पोळा कधी? 2 तारखेला. 2 तारखेला. तुमच्या बैलांचा साज आणला केला? नाही. मग कधी आणायचं आहे? 1 तारखेला. 1 तारखेला साज आणणार. 2 तारखेला तर पोळा आहे ना. 1 तारखेला आणायचं. 1 तारखेला आणायचं आहे. चांगलंय. कुठून आणता तुम्ही बैलपोळाचा साज? वडगाव. वडगाव. ओके. पोरांनो, तुम्हाला बैलाची तर आवड आहे, पण तुम्हाला एखादी शेतीची कविता माहिती का? पाठ आहे का तुमची? म्हणा बरं. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणी म्हणी गाती कशी रान पाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. खूप मस्त. कितवीला आहे तो आता? चौथी. चौथीला आहे. ही कविता आता तुला आहे का अभ्यासक्रमामध्ये? परत एकदा म्हण. धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगती गाऊया, राणी म्हणी गाती कशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. अरे वा, तुझं नाव सांग एकदा. तुषार किशोर गायकवाड. राहणार वजीरखेडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. खूप छान कविता म्हणतोस तू.